आय लव्ह यू काव्या, आय लव्ह अग्नि साठयो माझ्या जीवनाची तू सारणी
निघतीत मकान मागेल जीवनात यो मागेल हृदयात यो मागेल ना प्रीती तू अग्नी साथ यो मागेल जीवनाची तू सारणी कव्याचेर गोड लायलो जाल्यार कव्या बरो धांव बी लागून जातलो जाल्यार मागीर कार्यक्रमात तू सांपडलो जे चेडवाचे नजर जावला ते केन्ना सोडना आनी चेडवा पिना हे मागेले जीवनात चॅलेंज आसा लास्ट फायनल कव्याल गळ्यात मंगळसूत्र बांधता आहोत तुमगे आईल्या समाधी कडेन रोमॅन्स करतात काव्या हा तुका मनापासून प्रेम करता आणि तुक मागेले पट्टा चिराणीकन घेऊन मागेल्या मामाच्या संसाराचेर राज करू इच्छिता पण पहिल्या तुक मागेल प्रेमाच पाशात घाण घेऊन त्याची नंतर तुझ्यावर लग्न जाऊन प्रेमात संसार करतलो बऱ्यात बरो आणि जर कोण मुगेल वाडे आड येता ते कहाव वाईट खर खर खर